वाळपय सत्तरीच्या ग्रामीण कला आणि सांस्कृतिक संस्थेन राज्य भाषा संचालनालयाच्या जोडपालवान वाळपय 5वे गोमंतक बाल शिक्षण परिषदेचे आयोजन केले। ही परिषद 13 आणि 14 नोव्हेंबराक वाळपय हांगासर जाली। आरडीएक्स खातीर वाळपयच्यान दिनेश करपे। सुरुवात आहे की शिक्षक त्यांची कार्यशाळा शास्त्रीय बालशिक्षण कसं असावं या संदर्भामध्ये लोकांमध्ये जागृती निर्माण करणं, पालक सभा, पालक प्रबोधन घेणं, खेळघर चालवणं, शाळांमध्ये खेळघर तुमच्या दारी असे कार्यक्रम आयोजन करणं, बाल आनंद मेळावे घेणं, त्याचप्रमाणे पालकांसाठी पुस्तक चर्चा असे कार्यक्रम होतात। परिषदेचे विचार शास्त्रीय बालशिक्षणावरचे लोकांपर्यंत पोचावेत म्हणून बालक नीती हे त्रैमासिक निघतंय। त्याचप्रमाणे असं जे अधिवेशन असतं उत्सवी ज्याने सगळ्यात जास्तीत जास्त लोकांना कळतं हे अधिवेशनही महत्त्वाचं असतं। थोडक्यात मला असं वाटतं की बालकांची तुलना रोपट्याशी केली जाते। जसं रोपट्याला आपण संरक्षण देतो, पाणी देतो, काळजी घेतो, वाढायला मदत करतो, तसं बालकांचं असतं। आणि त्याही पलीकडे मी जाऊन म्हणेन की एक बी असतं, त्या बीमध्ये चैतन्य असतं। त्या बीमध्ये पाणी वगैरे सगळं वातावरण दिलं की एक अंकुर फुटतो आणि तो अंकुर मग सुंदरपणे विकसतो, पुढे त्याचा वृक्ष होतो, तो अनेकांना सावली देतो, झाडांच्या वर बसतात पक्षी, त्यांना निवारा देतो। देवाच्या कृपेने मला संधी मिळाली की मुलांच्या मध्ये काम करायला, लोकांच्या मध्ये काम करायला, आणि जे काही मी ते निरखून पाहिलेलं आहे त्याचा मी तुम्हाला अनुभव सांगते। म्हणजे तुम्ही ह्या चर्चासूत्रेत त्याचा उपयोग करून जर तो उपयोगी असला तर तुमच्या शाळेपर्यंत घेऊन त्याचा प्रयोग तिथं करायचा।